Hello student, today we can discuss the expression for potential energy. आता आपल्याला बघायचं आहे potential energy चे expression. सो समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसते एक फिगर दिसते बघा, आणि या फिगर मध्ये तुम्हाला एक सोर्स चार्ज दिसतोय कॅपिटल Q. Okay, आणखीन this source charge capital Q means we can consider the electrostatic field due to a source charge capital Q which is placed at origin O. तो काय केलाय, सोर्स चार्ज आहे कॅपिटल Q, हा तुमचा O या पॉइंट वरती प्लेस केलेला आहे. ओके, देन यू कॅन ऑब्झर्व द 2 पॉइंट्स अक्रॉस दिस O पॉइंट. या O पॉइंटच्या जवळ तुम्हाला काय दिसत आहेत, 2 पॉइंट दिसत आहेत, कॅपिटल A आणि कॅपिटल B. So these 2 points which is placed at a distance of R1 and R2. ओके, ते दोन्ही पॉइंट आहेत. A पॉइंट आहे हा R1 डिस्टन्स वरती ठेवलेला आहे आणि B पॉइंट आहे हा R2 डिस्टन्स वरती प्लेस केलेला आहे फ्रॉम द सेंटर O or from the point O. Okay, then we can take one small test charge plus Q naught and which is brought from point A to point B with respective distances R1 and R2 from O against a repulsive force on it. म्हणजे या दोन्ही पॉइंट मध्ये आपण काय केलेलं आहे, तर एक O पॉइंट आहे आणि एक A पॉइंट आहे. तर या A पॉइंट वरती आपण काय केलेलं आहे, प्लस Q चार्ज प्लेस केलेला आहे आणि हा प्लस Q चार्ज आपल्याला काय करायचा आहे, इट ब्रॉट फ्रॉम पॉइंट A टू B. आपल्याला काय करायचं, हा प्लस Q नॉट चार्ज हा टेस्ट चार्ज आहे. हा टेस्ट चार्ज आपल्याला A पासून B पर्यंत न्यायचा आहे. ओके, with respective distances they are given, that is R1 and R2. Then there should be a repulsive force acting on that charge Q naught. या Q naught वरती किंवा पॉइंट A वरती एक repulsive force act होणार आहे, and that repulsive force we are observing on the screen. तुम्हाला समोर Fe बार हा काय दिसतोय, एक repulsive force दिसतोय. Okay, this should be acted due to interaction between these two charges between O and A. म्हणजे O वरती असणारा प्लस Q चार्ज आणि कॅपिटल A पॉइंट वरती असणारा प्लस Q नॉट हा टेस्ट चार्ज. सो या दोन चार्जेस मध्ये सेम पोलॅरिटीमुळे काय असणार आहे, फोर्स ऑफ रिपल्शन असणार आहे. आणि जर आपल्याला या Q नॉट चार्जला Q चार्ज कडे न्यायचा असेल किंवा Q नॉट पासून B पोझिशन कडे जायचं असेल, तर काय होणार आहे, या दोन चार्जेस मध्ये repulsive force act होणार आहे, and that repulsive force should be seen in the figure, that is Fe bar. Okay, now when we can move this charge, that is we move the charge Q naught from position A to B, there should be a work done against electrostatic force Fe bar. म्हणजे ज्यावेळेस मी या टेस्ट चार्ज Q naught ला काय करतोय, तर या there should be a work done against that electrostatic force Fe bar in displacing the charge Q naught through a small distance. dr bar appears as in increase in potential energy of the system. म्हणजे ज्यावेळेस आपण या A ला A पासून B कडे पॉइंट ब्रॉड करणार आहे किंवा A पासून B पर्यंत हा Q naught टेस्ट चार्ज आहे, we are moving, then we can make certain small displacement. ओके, अगेन्स्ट दिस Fe बार, या Fe बारच्या अगेन्स्ट आपण काय करतो, एक स्मॉल डिस्प्लेसमेंट करतो. वी कॅन मूव दिस पॉइंट व्हेरी स्मॉल डिस्टन्स dr. ओके, देन देअर शुड बी अ वर्क डन कॅन बी take place displacing this charge Q naught, and that should be stored in the form of potential energy of that system. म्हणजे या सिस्टीम मध्ये ते पोटेन्शियल एनर्जीच्या फॉर्म मध्ये स्टोअर असणार आहे, and that should be given by du is equal to Fe bar into dr bar. आपल्याला या ठिकाणी A पासून B कडे जायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला एक फोर्स बघायला मिळणार आहे, तो Fe bar आणि त्याची डिस्प्लेसमेंट dr bar आपण घेणार आहे. याच्यावरून आपल्याला एक पोटेन्शियल एनर्जी बघायला मिळेल. और कॉन्ट्रोवर्सी, when we can move the same capital Q charge against a small Q naught charge, there should be another repulsive force, that is minus Fe bar, but it is exactly opposite to your that force Fe bar. समोर जो स्क्रीन वरती दिसतोय याच्या एक्झॅक्टली अपोजिट चार्ज तुमचा O पासून दुसऱ्या बाजूला असणार आहे, त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी मायनस Fe bar हा फोर्स बघायला मिळेल. म्हणजे परत आपल्याला हेच इक्वेशन मिळू शकतं, Fe मायनस Fe bar इंटू
dr bar. Okay, so negative sign appears because the displacement dr bar is against the electrostatic force Fe bar. म्हणजे आपल्याला ही जी पोटेन्शियल एनर्जी बघायला मिळते, या पोटेन्शियल एनर्जी मध्ये Fe बार कसा फोर्स आहे तर डिस्प्लेसमेंटच्या एक्झॅक्टली अपोजिट आहे. ओके, म्हणून ज्यावेळेस आपण ए पॉइंट पासून बी कडे मूव्ह होणार आहे त्यावेळेस आपण स्मॉल डिस्प्लेसमेंट करतोय dr बार. पण ज्यावेळेस आपण डिस्प्लेसमेंट dr बार ही लेफ्ट हँड साइडला करतोय पण आपला जो फोर्स आहे Fe बार हा कुठे ऍक्ट होतोय, राईट हँड साइडला ऍक्ट होतोय. सो वी कॅन टेक द डिरेक्शन ऑफ दिस फोर्स, it is exactly opposite to your displacement. That's why we are writing the potential energy equation that should be minus Fe into dr. आपण काय केलंय तर स्केलर फॉर्म लिहिताना आपण त्याचं मायनस Fe into dr आपण लिहिलेला आहे. ओके, for the displacement of a charge from initial position A to final position B, the change in potential energy del U can be obtained by integrating du. म्हणजे आपल्याला या ठिकाणी A पोझिशन पासून बी पोझिशन पर्यंत जायचं असेल तर आपल्याला टोटल डिस्प्लेसमेंट करावी लागणार आहे. बघा, टोटल डिस्प्लेसमेंट करावी लागणार कारण ए पासून आपण थोडंसं डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं आहे आणि ते डिस्टन्स किती केलंय, डेल बार एवढं डिस्टन्स केलेलं. म्हणजे व्हेरी स्मॉल डिस्टन्स वी आर कव्हर फ्रॉम द पॉइंट ए टू towards B. Okay, and then we are getting the potential energy, or we are getting the work done, and that work done, it is nothing but du. Okay, and that should be that work done is dw, and whatever may be the work done, it is stored in potential energy. So we are writing here du is equal to dw is equal to minus Fe dr bar. ओके, मग आता समजा मला टोटल ए पोझिशन पासून बी पोझिशन कडे जर जायचं असेल तर मला टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागणार आहे. आणि ते डिस्टन्स मला कसं मिळू शकतंय तर मला जे समोर इक्वेशन मिळतंय पोटेन्शियल एनर्जीचं, ओके, तर ते पोटेन्शियल एनर्जीचं इक्वेशन जर मी इंटिग्रेट केलं तर मला काय मिळू शकतंय, टोटल एनर्जी, टोटल पोटेन्शियल एनर्जी और टोटल चेंज इन पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे ए माझी इनिशियल पोझिशन असणार आहे एनर्जीची आणि बी ही माझी फायनल पोझिशन असणार आहे एनर्जीची. तर या दोन्ही पोझिशन मधला चेंज म्हणजे फायनल मायनस इनिशियल म्हणजे बी मायनस ए जर केलं तर मला डेल यू ही चेंज इन पोटेन्शियल एनर्जी बघायला मिळणार आहे. ओके, पण मला एक्झॅक्टली एनर्जी माहित नाहीये ए पोझिशनला किती आहे, बी पोझिशनला किती आहे. तर मला या ठिकाणी ए पासून थोडंसं डिस्टन्स गेल्यानंतर मला एनर्जी किती खर्च होते किंवा किती एनर्जी पोटेन्शियल एनर्जी युटिलाइज होते हे मला माहिती आहे. ओके, आपल्या पोटेन्शियल एनर्जी इक्वेशन वरून, म्हणून मी टोटल एनर्जी इथून फाइंड करू शकतोय ए टू बी मध्ये किती असेल तर इंटिग्रेशन साइन आपण अप्लाय करू शकतोय. अँड वी आर इंटिग्रेटिंग द फॉर्म्युला ऑफ du, वी आर गेटिंग द चेंज इन पोटेन्शियल एनर्जी del u, and that should be between 2 points because whatever may be the distance is what, r1 and r2. So we are writing the equation integration of r1 to r2 du, or we are substituting the value of du is what, integration of r1 to r2 minus Fe bar del r bar, minus Fe bar del r bar. Now if we observe about the two charges, म्हणजे या दोन चार्जेसचा जर विचार केला तर या दोन्ही चार्जेस मध्ये काय आहे, दिस टू चार्जेस आर प्लेस ॲट अ फायनाइट डिस्टन्स फ्रॉम इच अदर्स. म्हणजे हे दोन्ही चार्जेस कशा आहेत, एका फायनाइट डिस्टन्स वरती प्लेस आहेत बघा एकमेकापासून. अँड वी ऑलरेडी नो दॅट इफ दिस टू चार्जेस आर इन इट्स static condition, means rest condition, and these two charges are placed at a finite position, then we can always apply a electrostatic force of attraction or force of repulsion law, that is Coulomb's law. And in between these two charges there should be either force of attraction or force of repulsion, and that is called as electrostatic force or Coulomb force. So these two charges we are getting or applying this potential, applying the Coulomb's law between these two charges, we are observe that the Coulomb's law, okay, that should be written as electrostatic force of attraction, that is Fe bar is equal to minus 1 upon 4 pi epsilon naught capital Q small q naught upon r square. But here we are taking vector form, that's why we are writing here r cap. If we simply write the equation, म्हणजे जर मी सहज फक्त इक्वेशन लिहिलं
कुलम्स लॉचं इक्वेशन, तर मला मिळणार आहे एफ ई इज इक्वल टू 1/4 पाय एप्सिलॉन नॉट कॅपिटल क्यू स्मॉल क्यू नॉट अपॉन आर स्क्वेअर. ओके, आणि हे निगेटिव्ह साईन का लिहिलेलं आहे तर मगाशीच आपण एक्सप्लेन केलेलं आहे बघा. याची जी डिरेक्शन आहे ती कशी आहे, निगेटिव्ह टू द फोर्स, म्हणजे तुमचा जो फोर्स आहे रिपल्सिव्ह फोर्स आहे, त्यामुळं फोर्सच्या एक्झॅक्टली अपोजिट आपली डिस्प्लेसमेंट होते, म्हणून आपण निगेटिव्ह साईन इंट्रोड्यूस केलेला आहे. ओके, आता या ठिकाणी जर आपण जी काही आपली एनर्जीचं इक्वेशन आहे बघा, एनर्जीचं इक्वेशन काय आहे फॉर सिस्टीम ऑफ 2 पॉइंट चार्जेस, म्हणजे आपलं जे मागाशी चेंज इन पोटेन्शियल एनर्जीचं इक्वेशन होतं बघा, डेल यू इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ R1 टू R2 du इज इक्वल टू, आपण du ची व्हॅल्यू आपण काय सबस्टिट्यूट करतोय, एफ बार इंटू डेल आर बार. म्हणजे जर आपण एफ बार ची व्हॅल्यू जर आपण सबस्टिट्यूट केली -1/4 पाय एप्सिलॉन नॉट कॅपिटल क्यू स्मॉल क्यू नॉट अपॉन आर स्क्वेअर इंटू आर कॅप, ही जर आपण एफ ही बारची व्हॅल्यू जर आपण या खालच्या इक्वेशन मध्ये जर सबस्टिट्यूट केली तर आपल्याला काय मिळेल बघा. इक्वेशन समोर स्क्रीनवरती इक्वेशन तुम्हाला दिसतंय बघा, इंटिग्रेशन ऑफ R1 टू R2 -1/4 पाय एप्सिलॉन नॉट कॅपिटल क्यू स्मॉल क्यू नॉट अपॉन आर स्क्वेअर इंटू आर कॅप इंटू डी आर बार. ओके, म्हणजे हे इक्वेशन आपल्याला मगाशी जे आपण चेंज केलेलं आहे ते इक्वेशन आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर आपण इफ वी अप्लाय द इंटिग्रेशन साइन, म्हणजे आपल्याला काय बघायला मिळेल बघा, हे मायनस साइन 1/4 पाय एप्सिलॉन नॉट हा काय आहे, कॉन्स्टंट आहे. आपल्याला माहिती आहे 1/4 पाय कॉन्स्टंट आहे, एप्सिलॉन नॉट परमिटिव्हिटी ऑफ द फ्री स्पेस ही सुद्धा कॉन्स्टंट असते. तर आपल्याला काय होणार आहे, हे दोन्ही पण बाजूला येतील. त्याच्यानंतर कॅपिटल क्यू आणि स्मॉल क्यू नॉट हा सुद्धा कॉन्स्टंट आहे, त्यामुळे फक्त राहील काय, आर स्क्वेअर शिल्लक राहील. ओके, आर स्क्वेअर शिल्लक राहील आणि आर अपॉन आर स्क्वेअर आर कॅप अपॉन आर स्क्वेअर इंटू डी आर हे इंटिग्रेशन साइनला जोडलं जाईल आणि आपल्याला हे इक्वेशन बघायला मिळते. हे जर इक्वेशन आपण पुढे सॉल्व्ह केलं तर आपल्याला हे इक्वेशन बघायला मिळणार आहे, चेंज इन पोटेन्शियल एनर्जी दॅट इज डेल यू इज इक्वल टू -1/4 पाय एप्सिलॉन नॉट कॅपिटल क्यू स्मॉल क्यू नॉट इन ब्रॅकेट -1/r ब्रॅकेट च्या बाहेर आपण त्याचं लिमिट अप्लाय करतोय बघा, R1 टू R2. ओके, R1 टू काय करतोय आपण, R2 लिमिट अप्लाय करतोय. ठीक आहे, आता हे R1 आणि R2 हे जर लिमिट अप्लाय केलं तर आपल्याला खाली जे R दिसतंय या R च्या ठिकाणी आपण काय करणार आहे, हे लिमिट्स अप्लाय करणार आहे. म्हणजे सुरुवातीला अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट करणार आहे. म्हणून हे इक्वेशन आपण या फॉर्म मध्ये लिहू शकतोय बघा, हे -1 आहे आणि आपलं इक्वेशनचं मायनस साइन, पूर्ण इक्वेशनचं मायनस साइन, सो मायनस मायनस काय होणार आहेत, प्लस होणार आहेत. म्हणजे आपल्याला हे इक्वेशन परत असं मिळू शकते बघा. हे जर रिअरेंज करून इक्वेशन लिहिलं तर आपल्याला हे इक्वेशन बघायला मिळेल. समोर स्क्रीनवरती तुम्हाला इक्वेशन दिसतंय, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय बघा, डेल यू इज इक्वल टू 1/4 पाय एप्सिलॉन नॉट कॅपिटल क्यू स्मॉल क्यू नॉट 1/स्मॉल आर आर ब्रॅकेट कम्प्लीट R1 टू R2 लिमिट दिलेले आहेत R1 टू R2. आणि इफ वी सबस्टिट्यूट दिस लिमिटिंग व्हॅल्यूज, म्हणजे या दोन्ही लिमिटच्या व्हॅल्यू जर आपण या इक्वेशन मध्ये जर सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला इक्वेशन मिळेल डेल यू इज इक्वल टू 1/4 पाय एप्सिलॉन नॉट कॅपिटल क्यू स्मॉल क्यू नॉट 1/R2 मायनस 1/R1. ओके, सो दीज आर द चेंज इन पोटेन्शियल एनर्जी इक्वेशन. आपल्याला हे काय मिळतंय, चेंज इन पोटेन्शियल एनर्जी इक्वेशन मिळते. सो वी कॅन से दॅट द चेंज इन पोटेन्शियल एनर्जी डिपेंड्स ओनली अपॉन द एंड पॉइंट्स अँड इज इंडिपेंडंट ऑफ ऍक्च्युअल पाथ टेकन बाय द चार्ज. म्हणजे तुमची जी काही चेंज इन पोटेन्शियल एनर्जी आहे ही कशावरती टोटल डिपेंड आहे, तर एंड पाथवर डिपेंड आहे. कारण इथं आपल्याला काय दिसतंय बघा, समोर इक्वेशन मध्ये, या समोर इक्वेशन मध्ये 1/4 पाय एप्सिलॉन नॉट दिसतंय, हे ऑलवेज कॉन्स्टंट आहे. कॅपिटल क्यू आणि क्यू नॉट हे दोन्ही चार्जेस आहेत, हे पण कॉन्स्टंट आहेत. मग चेंज इन पोटेन्शियल एनर्जी डिपेंड कोणावरती आहे, तर R2 आणि R1 वरती डिपेंड आहे. मग R2 आणि R1 काय आहेत, दीज आर द डिस्टन्सेस ऑफ द 2 पॉइंट चार्जेस, 2 पॉइंट चार्जेसचे डिस्टन्सेस आहेत. ओके, म्हणजेच काय, तर फिक्स एंड पॉइंट्स आहेत. हे
हे R1 आणि R2 काय सांगते, फिक्स एंड पॉइंट्स आहेत. ओके, आणि या फिक्स एंड पॉइंट वरतीच तुमची चेंज इन पोटेन्शियल एनर्जी डिपेंड आहे. ती कुठल्या पाथनं ट्रॅव्हल होती इट डझंट मॅटर. मीन्स दॅट्स वाय दे आर सेइंग दॅट इंडिपेंडंट ऑफ ऍक्च्युअल पाथ टेकन बाय द चार्ज. तुमच्या चार्जने कुठला पाथ घेतलाय त्याच्यावरती इंडिपेंडंट आहे. ओके, देन द चेंज इन पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू वर्क डन. ओके, अँड अगेन्स्ट द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. म्हणजे आपल्याला ही जी चेंज इन पोटेन्शियल एनर्जी आपल्याला बघायला मिळते, दॅट शुड बी ऑलवेज स्टोअर्ड इन द दॅट शुड बी एक्झॅक्टली इक्वल टू द युअर वर्क डन बाय द चार्ज बिटवीन 2 पॉइंट्स. कारण आपण मगाशीच म्हणलं वरती बघा, आपली चेंज इन पोटेन्शियल एनर्जी ही कशावरती डिपेंड आहे, तर एंड पॉइंट्स वरती आहे. मग या एंड पॉइंट्स मध्ये जे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन असेल किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ रिपल्शन असेल, तर या इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ रिपल्शनच्या अगेन्स्ट तुमच्या चार्जनी डिस्प्लेसमेंट केलेली आहे. अँड दॅट डिस्प्लेसमेंट कॅन डू सम वर्क डन. Okay, means for that displacement this charge can make some work done, okay, against that force, that is the repulsive force or that should be attractive force, and that should be stored in the form of potential energy. म्हणून आपण काय म्हणतो, ही जी पोटेन्शियल एनर्जी आहे ही वर्क डनच्या फॉर्म मध्ये असणार आहे. म्हणून आपण पोटेन्शियल एनर्जी आणि वर्क डन हे दोन्ही एक्झॅक्टली इक्वल घेतोय. म्हणून आपण हेच इक्वेशन आता आपण खाली लिहितोय बघा, WAB इज इक्वल टू डेल U which is equal to 1/4 pi epsilon naught capital Q small q naught 1/R2 minus 1/R1. ओके, या इक्वेशन वरून आपल्याला काय मिळू शकतंय, वर्क डन और पोटेन्शियल एनर्जी बिटवीन 2 पॉइंट्स. आपल्याला या 2 पॉइंट्स मध्ये असणारी पोटेन्शियल एनर्जी मिळू शकते. ओके, नाउ इफ वी have defined or calculated the change in potential energy for सिस्टीम ऑफ चार्जेस, म्हणजे जर आपल्याला सिस्टीम ऑफ चार्जेस असतील तर याच्यासाठी आपण काय करू शकतो, पोटेन्शियल एनर्जी फाइंड करू शकतो. इट इज कन्व्हिनियंट टू चूज इन्फिनिटी to be the point of zero potential energy as the electrostatic force is 0 at r is equal to infinity. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला नंबर ऑफ चार्जेस साठी, म्हणजे इथं 2 चार्जेस आहेत म्हणून ठीक आहे, पण समजा सिस्टम ऑफ चार्जेस असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पोटेन्शियल एनर्जी कॅल्क्युलेट करायची असेल तर त्यासाठी आपल्याला झिरो पोटेन्शियल एनर्जी म्हणजेच आपल्याला पॉइंट्स हे इन्फानाइट पॉइंट्स कन्सिडर करावे लागेल, इन्फिनिटी कन्सिडर करावी लागेल, आणि त्या ठिकाणी आपल्याला इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स हा 0 मिळेल ऍट r इज इक्वल टू डिस्टन्स. म्हणजे आपला जो चार्ज आहे विच इज केप्ट ॲट इन्फानाइट डिस्टन्स, अँड हिअर वी आर गेटिंग दॅट r इज इक्वल टू इन्फिनिटी, सो वी आर गेटिंग इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स बिकम्स 0. So zero potential energy we are getting. Okay, so thus the potential energy U of the system of 2 point charges Q1 and Q2 separated by small r can be obtained from the above equation, and by using R1 is equal to infinity, R2 is equal to small r, then it is given as potential energy दिलेली आहे बघा. म्हणजे समजा आपला एक चार्ज आहे तो इन्फिनिटी पासून ब्रिंग केलेला आहे आपण, ओके, त्याची इनिशियल पोझिशन आहे ती इन्फिनिटी वरती आहे आणि आपण तो टेस्ट चार्ज इन्फिनिटी पासून तुमच्या सिस्टीम मध्ये आणलेला असेल तर त्याच्यासाठी आपल्याला त्यांनी इक्वेशन पोटेन्शियल एनर्जीचं इक्वेशन दिलेलं आहे, U ऑफ R इज इक्वल टू 1/4 pi epsilon naught Q1 Q2 upon small r. Okay, so these are the final equation for potential energy of Q1 and Q2 चार्जेस. ओके, किंवा 2 चार्जेस साठी एक्सप्रेशन आहे, या एक्सप्रेशनचं फायनल इक्वेशन तुम्हाला समोर WAB इज इक्वल टू डेल U 1/4 pi epsilon naught कॅपिटल Q naught 1/R1 minus 1/R2 minus 1/R1 हे बघायला मिळतं. ठीक आहे, सो आता आपल्याला बघायचं युनिट ऑफ पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जीचं युनिट काय असेल, युनिट ऑफ पोटेन्शियल एनर्जी. सो SI युनिट ऑफ एनर्जी इज व्हॉट, जूल. जूलचं SI युनिट काय आहे, सॉरी एनर्जीचं SI युनिट काय आहे, जूल आहे. सो वॉट एव्हर मे बी द पोटेन्शियल एनर्जी और आयदर कायनेटिक एनर्जी, कुठलीही एनर्जी असेल, पोटेन्शियलच असेल किंवा कायनेटिक एनर्जी असेल, तर या दोन्हीचं युनिट SI युनिट काय असणार आहे, जूल असणार आहे. Okay, so 1 joule is the energy stored in moving a charge of 1 coulomb through a potential difference of
1 व्होल्ट. म्हणजे आपल्याला 1 जूल एनर्जी म्हणजे काय त्यांनी सांगितलेलं आहे बघा. 1 जूल एनर्जी स्टोअर होती म्हणजे काय आहे तर 1 कुलम चार्ज आपण मूव्ह केला 1 व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्सनी, तर त्या ठिकाणी 1 जूल एवढी एनर्जी आपल्याला स्टोअर झालेली बघायला मिळते. ओके. सो अनदर कन्व्हिनियंट युनिट ऑफ एनर्जी इज व्हॉट इलेक्ट्रॉन व्होल्ट. म्हणजे दुसरं जे कन्व्हिनियंट युनिट आहे त्यांनी सांगितलेलं आहे ते कन्व्हिनियंट युनिट काय आहे इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे. म्हणजे दुसरं जे युनिट आहे एनर्जीचं ते कुठलं आहे तर इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे. म्हणजे आपल्याकडे पोटेन्शियल एनर्जीचे 2 युनिट्स बघायला मिळतात बघा. बऱ्याचदा सीईटी मध्ये हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतोय. ओके. खाली तुम्हाला 2-3 युनिट्स दिले जाऊ शकतात आणि त्यापैकी तुम्हाला 1 युनिट पोटेन्शियल एनर्जीचं दिलं जाईल ज्याच्यामध्ये आपल्याला जूल हे युनिट नसणार आहे तर इलेक्ट्रॉन व्होल्ट हा ऑप्शन मे बी असू शकतो आणि दुसरे ऑप्शन्स असू शकतील. सो these are the another unit of potential energy, that is electron volt, which is the change in the kinetic energy of an electron while crossing 2 points maintained at potential difference 1 volt. Okay.